वैद्यकीय क्षेत्रामध्ये अनेक उपचार पद्धती विकसित होत असताना रोगाच्या मुळावर इलाज आणि पर्सन ॲज अ होल या मूळ तत्वांमुळे होमिओपॅथी आज आपलं स्थान भक्कमपणे टिकून आहे. त्याचबरोबर होमिओपॅथीबद्दल मोठ्या प्रमाणात होत असलेल्या जनजागृतीमुळे सर्वसामान्यांपासून ते अतिश्रीमंतांपर्यंत सर्व वर्गातील लोक आज होमिओपॅथीकडे वळत आहेत. जगभरामध्ये आज होमिओपॅथी क्षेत्रात तज्ज्ञ संशोधक आपल्या संशोधन आणि अनुभवाद्वारे एकीकडे अनेक दुर्धर व्याधीतून असंख्य रुग्णांना रोगमुक्त करून त्यांना सामान्य आणि आरोग्यपूर्ण आयुष्य जगण्यात मदत करत आहेत, तर दुसरीकडे मोठ्या प्रमाणात होमिओपॅथीबद्दल जनजागृतीही करत आहेत. होमिओपॅथी विश्वातील असंच एक व्यक्तिमत्व मॉडर्न होमिओपॅथीचे संस्थापक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विजय कुमार माने. दुर्धर आजारांनी ग्रस्त रुग्णांमध्ये आत्मविश्वास निर्माण करणं, त्यांना रोगमुक्त करून एक आनंदी आणि सामान्य आयुष्य प्राप्त करून देणं हेच ध्येय बाळगून गेली 22 वर्ष अथक संशोधन आणि रुग्णांवर यशस्वी उपचार करत आहेत. डॉक्टर विजय कुमार माने यांनी आपल्या वैद्यकीय कार्याची सुरुवात व्याख्याते म्हणजेच लेक्चरर म्हणून केली. त्यासोबतच पारंपरिक उपचार पद्धतीने दुर्धर मानलेल्या विविध जीवघेण्या आजारांवर अविरत संशोधन, प्रत्यक्ष अनुभव आणि उपचार यातून मॉडर्न होमिओपॅथीची क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट ही अत्यंत साधी आणि सोपी परंतु दुर्धर व्याधींपासून मुक्ती देणारी उपचार पद्धती निर्माण झाली. 22 वर्षांपूर्वी कोल्हापूरमध्ये लावलेल्या रोपाचा आज महाराष्ट्र, गोवासह 12 क्लिनिक्समधून देश-विदेशातील रुग्णांना लाभ होत आहे. मॉडर्न होमिओपॅथीच्या क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंटची निर्मिती डॉक्टर विजय कुमार माने यांच्या अविरत संशोधन, प्रत्यक्ष अनुभव आणि उपचार यातून झालेली आहे आणि उत्तरोत्तर त्यामध्ये नवीन संशोधन प्रक्रिया सुरू असते. कॅन्सर, किडनी फेल्युअर, लिव्हर सिरोसिस, मधुमेह, अस्थमा, अस्थिरोग या आणि इतर अनेक दुर्धर आजारांवरील डॉक्टर विजय कुमार माने यांचं संशोधन आणि त्या संशोधनावर आधारित औषधांची निर्मिती मॉडर्न होमिओपॅथीमध्ये होत असते. रुग्णांना सहजपणे घेता येतील अशी औषधांची किट, लिक्विड आणि ग्लोब्युल्स निर्मिली जातात आणि ती हाताळण्यासही अत्यंत सोपी असतात. नमस्कार, मी रचना. मॉडर्न होमिओपॅथीच्या आरोग्याचं मॉडर्न युग या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मॉडर्न होमिओपॅथीच्या क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंटचा फायदा आज हजारो रुग्णांना होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आजार कोणताही असो, अगदी लिव्हर सिरोसिस सारखा दुर्धर आजार सुद्धा या होमिओपॅथीच्या माध्यमातून, मॉडर्न होमिओपॅथीच्या माध्यमातून आपल्याला क्युअर होताना पाहायला मिळतोय. आणि अर्थातच या सर्वांबद्दल आपल्याला चर्चा करायची आणि त्यासाठीच आज माझ्यासोबत आहेत मॉडर्न होमिओपॅथीचे CEO डॉक्टर विजय कुमार माने. सर, तुमचं मनापासून स्वागत. नमस्ते सर. लिव्हर सिरोसिस दुर्धर आजार म्हणून आपण त्याच्याकडे पाहतोय, पण मॉडर्न होमिओपॅथीचा जर विचार केला तर फक्त 1-2 पेशंट्सच नाही तर हजारो पेशंट्सना आज त्याचा फायदा झाल्याचं पाहायला मिळतंय. म्हणजे फक्त पेशंटच नाही तर त्यांच्या नातेवाईकांना सुद्धा कुठेतरी आता दिलासा मिळतोय, अर्थातच मॉडर्न होमिओपॅथीच्या माध्यमातून. पण मला वाटतं सुरुवातीलाच आपण पुन्हा एकदा लिव्हर सिरोसिस म्हणजे नेमकं काय हे एकदा प्रेक्षकांना क्लिअर करावं. लिव्हर सिरोसिस म्हणजे आधीच्या एपिसोडमध्ये आपण बघितलं त्याप्रमाणे लिव्हरमध्ये फायब्रोसिस होणं किंवा लिव्हरमध्ये स्कार टिश्यू निर्माण होणं म्हणजेच लिव्हर सिरोसिस. लिव्हर फायब्रोसिसच्या पुढची स्टेज जी आहे ती लिव्हर सिरोसिस आहे. आणि लिव्हर सिरोसिस हा मेडिसिनमध्ये इरिव्हर्सिबल मानला जातो, पण तो मॉडर्न होमिओपॅथीच्या गेले 23 वर्ष चालू असलेल्या रिसर्चनुसार रिव्हर्सिबल आहे आणि तो आजार पूर्णपणाने बरा होऊ शकतो. लिव्हरशी संबंधित कोणताही आजार म्हटलं की लोक हे आधी घाबरतातच आणि आता लिव्हर सिरोसिस हा दुर्धर आजार म्हणायलाही हरकत नाही. अर्थात त्याची गंभीरता सुद्धा तेवढी व्यापक आहे. आता गंभीर आजार म्हटला की शरीरावर होणारे दुष्परिणाम सुद्धा आले, तर साधारण काय शरीरावर याचे दुष्परिणाम जाणवतात? लिव्हर सिरोसिस हा दुर्धर जो आहे तो कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमुळे दुर्धर आहे. मी आपल्याला स्पष्ट करू इच्छितो नम्रपणानं की मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचारामुळे हा आजार आता दुर्धर राहिलेला नाही. हा आजार पूर्णपणाने बरा होऊ शकतो. बरोबर. त्याच्या दुष्परिणामाचा जर आपण विचार केला तर प्रामुख्यानं लिव्हर सिरोसिसमध्ये फायब्रोसिस होत असल्यामुळं कावीळ होते, पोटात पाणी होतं, हातापायांना सूज येते, चेहऱ्याला सूज येते. हातापायाला कावीळला सुजेचं प्रमाण जर जास्त वाढलं तर जखमा होतात आणि नॉन हिलिंग अल्सर्स तयार होतात. शरीरातल्या ज्या व्हेन्स आहेत त्या व्हेन्सना सगळ्या सूज येते, त्यामुळं पायांना, दोन्ही पायांना नॉन हिलिंग अल्सर, न बरं होणारे अल्सर हे मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येतात.
हा आजार जर योग्य पद्धतीनं, आणि योग्य पद्धती मी असा माझा दावा आहे की मॉडर्न होमिओपॅथीकडेच आहे, जर ट्रीट नाही केलं तर मग पेशंटला लिव्हरचा कॅन्सर होऊ शकतो किंवा लिव्हर सिरोसिस या आजाराच्या कॉम्प्लिकेशन्समुळं पेशंटचा मृत्यू होऊ शकतो. कॉम्प्लिकेशन जर आपण बघितली तर ते म्हणजे कावीळ होणं, बरोबर, हिपॅटिक एन्सेफॅलोपॅथी आणि पोटात पाणी होणं किंवा असायटिस होणं. असायटिस एकदा झालं की त्याला वारंवार पाणी काढावं लागतं पोटातनं. आपण असे रुग्ण ट्रीट केलेले आहेत की ज्यांना आठवड्यातनं 3-3 वेळेला पाणी काढायला लागत होतं, बापरे. पण मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचारामुळं त्या रुग्णांचं पोटात पाणी होणं हे पूर्णपणे थांबलेलं आहे बरोबर. आणि आता त्यांना पाणी काढावं लागत नाही. अच्छा, म्हणजे विविध उपचार पद्धतींचा जर आपण सर एक विचार केला तर त्याच्यात यशस्वी अशी खरं तरी मॉडर्न होमिओपॅथीची यशस्वी उपचार अशी पद्धत उपचार आहे. पद्धती मॉडर्न होमिओपॅथीची उपचार पद्धती आहे. याचं कारण आपला जो बेस आहे तो म्हणजे पॅथॉलॉजी, जे मेडिसिन सांगते किंवा पॅथॉलॉजी हा विषय जो सांगतो की पॅथॉलॉजी इज इरिव्हर्सिबल, आपल्या उपचार पद्धतीमुळे पॅथॉलॉजी रिव्हर्सिबल होते. बरोबर. त्यामुळं आपण हे जे दुर्धर मानले जाणारे आजार आहेत हे मॉडर्न होमिओपॅथीच्या साहाय्यानं पूर्णपणानं बरे होऊ शकतात. निश्चितपणे सर, काही आजार हे संसर्गजन्य असतात किंवा ठराविक वयोगटातच ते आपल्याला पाहायला मिळतात. तर लिव्हर सिरोसिसचा जर आपण विचार केला तर तो ठराविक वयातल्याच लोकांना होतो. लिव्हर सिरोसिस हा जो आजार आहे आपण बघितला आधी की काही प्रमुख कारणांमुळे होतो. त्या कारणांमध्ये एक महत्त्वाचं कारण आहे डायबिटीस. डायबिटीस जर खूप वर्ष असेल तर त्या रुग्णाला फॅटी लिव्हर डिसीज हा आजार होतो आणि फॅटी लिव्हर डिसीज इट मे टर्न इन टू लिव्हर फायब्रोसिस और लिव्हर सिरोसिस. हे एक प्रमुख कारण आहे. दुसरं कारण आहे अल्कोहोलिक लिव्हर सिरोसिस. अच्छा. जर रुग्ण रोज साधारणपणे 180 ml एवढी दारू घेत असेल, 3 पेग साधारणपणे म्हणू आपण, आणि खूप वर्ष घेत असेल, समजा 10 ते 12 वर्ष घेत असेल, तर त्या रुग्णाला अल्कोहोलिक लिव्हर डिसीज आणि त्यानंतर अल्कोहोलिक लिव्हर सिरोसिस होऊ शकतं. अच्छा. तिसरं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे व्हायरल इन्फेक्शन्स. त्यामध्ये प्रमुख व्हायरल इन्फेक्शन जे आहे ते हिपॅटायटिस बी आणि दुसरं प्रमुख आहे ते हिपॅटायटिस सी. हिपॅटायटिस बी आणि हिपॅटायटिस सी या दोन्ही व्हायरल इन्फेक्शनमुळे पण रुग्णाला लिव्हर सिरोसिस होऊ शकतं. निश्चितपणे. अजून एक कारण आहे ते म्हणजे क्रिप्टोजेनिक लिव्हर सिरोसिस. त्यामध्ये नेमकं कुठल्या कारणामुळे लिव्हर सिरोसिस झालं हे कळून येत नाही आणि रुग्णाचं लिव्हर सिरोसिस झालेलं असतं. त्यामध्ये कारण नेमकं कळून येत नाही, त्याला नॅश असं पण म्हटलं जातं. चौथं कारण आहे ते म्हणजे ॲलोपॅथिक ड्रग्स. त्या ड्रग्समध्ये प्रामुख्यानं पेन किलर्स, स्टिरॉइड्स आणि अँटीबायोटिक्स आणि अँटीट्युबरक्युलर ड्रग्स यांचा हे प्रमुख पॉझिटिव्ह फॅक्टर आहेत. ह्या औषधं खूप काळ घेतल्यामुळं त्या रुग्णाला लिव्हर सिरोसिस होऊ शकतो. अच्छा सर, लिव्हर सिरोसिसची ही माहिती देत असताना किंवा हे प्रकार सांगत असताना अल्कोहोलिक लिव्हर डिसीजबद्दल सुद्धा तुम्ही माहिती दिली. त्यामुळे अर्थातच प्रश्न तोच आहे की दारूचं सेवन करणं हे लिव्हरसाठी नेमकं किती हानिकारक आहे. मी सांगितलं ना, रोज समजा जर 1 क्वार्टर पित असेल माणूस 180 ml, 175 ml किंवा 180 ml आणि जर खूप वर्ष पित असेल तर त्याचं लिव्हर सिरोसिस होणारच, हे निश्चित आहे. त्यामुळे हानिकारक आहे. आणि एकदा लिव्हर सिरोसिस जर रुग्णाला झालं तर त्यानंतर त्यांना अल्कोहोलचं सेवन हे पूर्णपणे थांबवायला पाहिजे. निश्चितपणे. सर, आता कुठल्याही गोष्टीचं निदान व्हायला सुद्धा काही वेळ जावा लागतो. डॉक्टरांना सुद्धा कधी कधी पटकन निदान करणं हे सहज शक्य होत नाही, पण काही तपासण्या केल्यानंतर अर्थातच ते शक्य होतं. आणि जर मॉडर्न होमिओपॅथीची उपचार पद्धत असेल तर तो जो काही आजार आहे तो मुळापासून खरं तर बाजूला करण्याचं काम त्याद्वारे केलं जातं. तर मग हे निदान जर समजा झालंच नाही तर अशा पेशंट्सला नेमका काय धोका संभवतो. लिव्हर सिरोसिसचं निदान झालं नाही किंवा निदान होऊन सुद्धा जर पेशंटने दुर्लक्ष केलं तर मृत्यू हा ठरलेला आहे. अच्छा. मृत्यूचं प्रमुख कारण जे आहे त्यामध्ये कावीळ होणं, पोटात पाणी होणं, हिपॅटायटिस एन्सेफॅलोपॅथी आणि काही रुग्णांमध्ये लिव्हरचा कॅन्सर किंवा ज्याला हिपॅटोसेल्युलर कार्सिनोमा असं म्हटलं जातं, दॅट मे बी वन ऑफ द कॉज ऑफ द डेथ इन लिव्हर सिरोसिस पेशंट. निश्चितपणे. सर, आता एवढा गंभीर हा आजार आहे तर तुम्ही सांगताय, पण आता मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचार पद्धतीने आता तो तेवढा गंभीर किंवा दुर्धर राहिलेला नाहीये. पण मला वाटतं की एकदा लक्षण आपण आपल्या पेशंट्सना सांगायला काही हरकत नाहीये. हातापायाला सूज येणं, पोटात पाणी होणं, कावीळ होणं, शरीर काही वेळेला पूर्णपणानं काळं पडणं, रक्तस्राव होणं ही प्रमुख लक्षणं आहेत. किंवा ज्या शरीरावरच्या व्हेन्स असतात त्या कॅपिट मेडिसी म्हणतात त्याला, त्या व्हेन्स अशा डायलेट होणं आणि त्या कोळ्याच्या ह्याच्या आकाराप्रमाणे त्या व्हेन्स दिसणं शरीरावर, एस्पेशली ॲबडॉमिनवर, अँटेरियर ॲबडॉमिनल वॉलवर, ही प्रमुख लक्षणं आहेत. अच्छा सर, आणि असे कोणते अजून आजार आहेत जे लिव्हरशी निगडित आहेत. लिव्हरशी निगडित असणारे आजार म्हणजे सिरोसिस हा प्रमुख आजार आहे. लहान मुलांमध्ये बर्ड चियारी सिंड्रोम नावाचा एक लिव्हरचा आजार आहे. त्यानंतर प्रायमरी बिलियरी कोलॅंजायटिस नावाचा एक आजार आहे. हे लिव्हरशी निगडित असणारे आजार आहेत. आणि हिपॅटोसेल्युलर कार्सिनोमा किंवा लिव्हर कॅन्सर हा पण लिव्हरशी निगडित असणारा कॅन्सर आहे. मला वाटतं की ज्यांना असे आजार होत असतील त्यांनी म्हणजे वेळ न दवडता खरं तर एक्सपर्टचं मार्गदर्शन घेऊन याच्यावर उपचार करणं जास्तीत जास्त गरजेचं आहे. मी आग्रहानं म्हणेन की एक्सपर्टचं मार्गदर्शन घ्यायला पाहिजे आणि उपचारला आमच्याकडे मॉडर्न होमिओपॅथीकडे यायला पाहिजे. अगदी खरं, अगदी खरं. कारण आमची उपचार पद्धती ओपीडी बेसिस ट्रीटमेंट आहे. बरोबर. कमी खर्चिक ट्रीटमेंट आहे, कॉम्प्लिकेशन्स टाळते आणि रुग्णाला पूर्ण बरं व्हायची शक्यता जास्त. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे सुईसाठी घाबरत असतात, ज्यांना सुयांची खूप भीती असते, अशांसाठी मला वाटतं मॉडर्न होमिओपॅथी निश्चितच. सुयांची भीती असेल किंवा नसू दे, जर बरं व्हायचं असेल आणि जर जगायचं असेल तरी आमच्याकडे यायला पाहिजे. निश्चितपणे. सर, अशीच माहिती पुढेही जाणून घेऊया, पण त्याआधी मॉडर्न होमिओपॅथीच्या आरोग्याचं मॉडर्न युग या कार्यक्रमात घेऊया एक छोटासा ब्रेक.
आमचा पत्ता मॉडर्न होमिओपॅथी, गीता मंदिराजवळ, रेनॉल्ड शोरूम शेजारी, कावला नाका, कोल्हापूर. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी खालील केंद्रांवर संपर्क साधा. कोल्हापूर, दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, नागपूर, सोलापूर, गोवा, मडगाव, म्हापसा. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या 7038833881 किंवा 7038833882. संपर्क क्रमांक 9730339009 किंवा 9372728009. आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800-121-8009. जन्म आणि मृत्यू या दोन बिंदूंमधील अंतर म्हणजे जीवन होय. एका बिंदूकडून दुसऱ्या बिंदूकडे मार्गक्रमण करत असताना मनुष्य आपलं ध्येयनिष्ठ जीवन जगत असतो. जीवनाच्या या प्रवासात आजाररूपी अडथळे निर्माण होतच असतात. हेच अडथळे दूर करून जीवनगती निर्धोक राखण्यासाठी आधार देतं मॉडर्न होमिओपॅथी. चला तर मग जाणून घेऊया मॉडर्न होमिओपॅथी. मॉडर्न होमिओपॅथीच्या आरोग्याचं मॉडर्न युग या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. लिव्हर सिरोसिस या आजारावर मॉडर्न होमिओपॅथीच्या माध्यमातून कशा पद्धतीने उपचार केले जातात याबद्दल आपल्याला जाणून घ्यायचे. असेच एक पेशंट आहेत मधुकर वाळिंबे. त्यांचा नेमका काय अनुभव आहे ते आपण जाणून घेऊया. मधुकर वाळिंबे, वय 83 वर्षे, राहणार डोंबिवली, यांना सप्टेंबर 2014 पासून सतत पोटात दुखत होते व दोन्ही पायावर खूप सूज आली होती. मला 2014 मध्ये पोट दुखायचा थोडासा त्रास झाला. सोनोग्राफी केल्यानंतर लिव्हरवर काहीतरी प्रॉब्लेम आहे असं डॉक्टरने सांगितलं. त्यांनी एका स्थानिक रुग्णालयात उपचार घेतले, परंतु त्यांना काही फरक पडला नाही. त्यानंतर त्यांनी तज्ज्ञांना दाखविले असता तज्ज्ञांनी रिपोर्टनुसार त्यांना लिव्हर सिरोसिस झाल्याचे निदान केले. तज्ज्ञांकडनं चाचण्या करून घेतल्या, सोनोग्राफी वगैरे केली, तेव्हा असं लक्षात आलं की त्यांना लिव्हर सिरोसिसचा त्रास आहे. लिव्हर सिरोसिस या आजारावर तज्ज्ञांकडून काही दिवस उपचार घेतले, परंतु याचाही त्यांना फारसा फरक पडला नाही. काही कॉमन औषधं आम्ही त्यांच्याकडनं घेतली, परंतु त्याचा काही फरक पडला नाही. यानंतर त्यांच्या नातेवाईकांना मॉडर्न होमिओपॅथीची माहिती मिळाली. त्यांनी फेब्रुवारी 2016 मध्ये मॉडर्न होमिओपॅथीचे औषध उपचार सुरू केले. आणि मी एक सर्च मारले, त्याच्यामध्ये मॉडर्न होमिओपॅथी सेंटर म्हणून डॉक्टर विजयकुमार मानेंचं दादरला एक त्यांची कन्सल्टन्सी आहे तिथे. म्हणून आम्ही दोघं जण ज्या वेळा सुरुवातीला रिपोर्ट घेऊन गेलो तर त्यावेळा त्यांनी आम्हाला एवढी गॅरंटी दिली की याच्यातनं आपण यांना या आजारातनं बाहेर काढू. औषधोपचार सुरू करण्यापूर्वी फेब्रुवारी 2016च्या सोनोग्राफी रिपोर्टमध्ये क्रिप्टोजेनिक लिव्हर सोरायसिस असे दिसून आले. स्प्लीनचा आकार वाढला होता व पोटात पाणी देखील झाले होते. त्यांच्या दोन्ही पायाला सूज होती. त्यांच्या एंडोस्कोपी रिपोर्टमध्ये लार्ज व्हेरिसिस असे दिसून आले होते. त्यांचा HB 12.1 व प्लेटलेट 53,000 इतका होता. 2016 मध्ये फेब्रुवारी डॉक्टर विजयकुमार माने यांच्याकडं मी औषध घ्यायला सुरुवात केली आणि औषध सुरू केल्यानंतर साधारण महिन्यामध्ये थोडासा मला फरक जाणवायला लागला. ते पोट दुखायचं कमी झालं आणि त्रासही थोडा कमी व्हायला लागला. मॉडर्न होमिओपॅथीचे औषधोपचार सुरू केल्यानंतर त्यांना पहिल्या महिन्यापासूनच फरक जाणवू लागला. त्यांच्या पायावरची सूज कमी झाली. मार्च 2016च्या रिपोर्टनुसार स्प्लीनचा आकार कमी झाला. 2च महिन्याच्या औषधोपचारानंतर त्यांचे सर्व त्रास कमी झाले. 2 वर्ष हे औषध घेतलं. आता माझी तब्येत ठीक आहे. मी बाहेर फिरू शकतो, चालू शकतो, स्टेशनवर जाऊ शकतो, बाजारात जाऊ शकतो. असं रिपोर्टनुसार स्प्लीनचा आकार अजून कमी झाल्याचे दिसून आले. तसेच जून 2017च्या रिपोर्टमध्ये लिव्हरचा आकार कमी झाल्याचे दिसून आले. आणि एवढ्या दुर्धर आजारांवरती म्हणजे कॅन्सर, किडनी, लिव्हर या दुर्धर आजारांवरती सुद्धा मॉडर्न होमिओपॅथीची ट्रीटमेंट किती कार्यक्षम किंवा चांगल्या पद्धतीने कार्य करू शकते हे आज आम्ही स्वतःहून डोळ्यांनी पाहिलेलं आहे. श्री वाळिंबे यांना आता कोणत्याही प्रकारचा त्रास होत नसून
ते सध्या मॉडर्न होमिओपॅथीच्या औषधोपचारांसह सामान्य व आनंदी जीवन जगत आहेत. मॉडर्न होमिओपॅथीची औषध घेण्याची पद्धत इतकी सोपी आहे की पेशंट आपलं रेग्युलर वर्क करून सुद्धा हे औषध कंटिन्यू ठेवू शकतो. त्याचा कुठलाही त्रास त्याला होत नाही. रेग्युलर औषध घेऊन सुद्धा माणूस आपलं रेग्युलर वर्क करू शकतो आणि कुठल्याही प्रकारचं हॉस्पिटलायझेशनची काही आवश्यकता लागत नाही. घर बसल्या माणूस आपलं औषध घेऊन कंटिन्यू करू शकतो. मॉडर्न होमिओपॅथीच्या क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंटचा फायदा मधुकर वाळिंबे यांना निश्चितपणे झाला. त्यांचा नेमका काय अनुभव होता हे तर आपण जाणून घेतलं, पण मॉडर्न होमिओपॅथीची उपचार पद्धत नेमकी त्यांच्यावर कशी अवलंबली गेली हे सुद्धा आपल्याला जाणून घ्यायचे. पण त्याआधी आरोग्याचं मॉडर्न युग या कार्यक्रमात घेऊया एक छोटासा ब्रेक. आमचा पत्ता मॉडर्न होमिओपॅथी, गीता मंदिराजवळ, रेनॉल्ड शोरूम शेजारी, कावला नाका, कोल्हापूर. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी खालील केंद्रांवर संपर्क साधा. कोल्हापूर, दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, नागपूर, सोलापूर, गोवा, मडगाव, म्हापसा. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या 7038833881 किंवा 7038833882. संपर्क क्रमांक 9730339009 किंवा 9372728009. आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800-121-8009. मी स्त्री आहे आणि स्त्री असते भविष्यकाळ कुटुंबाचा, समाजाचा, देशाचा. तिचं आरोग्य म्हणूनच महत्वाचं. परंतु दुर्दैवानं ब्रेस्ट कॅन्सर हा गंभीर आजार आपल्या देशातील महिलांना वेगाने गाठत आहे. त्यांचं करिअर, जीवन उद्ध्वस्त करीत आहे. आपल्या सर्वांना हे थांबवायचं आहे आणि आपण हे थांबवू शकतो मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं. मॉडर्न होमिओपॅथी, द क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट. मॉडर्न होमिओपॅथीच्या आरोग्याचं मॉडर्न युग या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. सर, आपण आत्ताच मधुकर वाळिंबेंचा अनुभव ऐकला. खरं तर असे वेगवेगळे पेशंट्स तुमच्याकडे येत असतात जे खूप खचलेले असतात अशा आजारांमुळे. जेव्हा मधुकर वाळिंबे तुमच्याकडे आले तेव्हा ही साधारण केस स्टडी कशी होती? मधुकर वाळिंबे हे जे गृहस्थ आहेत, हे डोंबिवलीला राहतात. त्यांचं वय आपल्याकडे आले त्यावेळेला 81 इयर्स होतं. 81 वर्षे वयाचे गृहस्थ आहेत ते. असं जनरली म्हटलं जातं की उतार वयातल्या लोकांना बरं होणं खूप अवघड असते, पण ते गोष्ट मॉडर्न होमिओपॅथीनं कशी खोटी ठरवली आहे ती आपल्याला या केसमध्ये दिसून येईल. आपल्याकडे ज्या वेळेला आले साधारणपणे 23/2/2015ला, त्यानुसार यांना क्रिप्टोजेनिक लिव्हर सिरोसिस नावाचा आजार विदाऊट एनी कॉज, म्हणजे ऑटोइम्युन लिव्हर सिरोसिस ज्याला म्हटलं तो आजार झालेला आहे असं दिसून आलं. त्यांच्या सोनोग्राफीमध्ये स्प्लीनचा आकार वाढलेला होता, पोटामध्ये पाणी होतं, हातापायाला पण त्यांच्या सूज होती. एंडोस्कोपीमध्ये लार्ज व्हेरायसिस असे आलेले होते, इसोफेजियल व्हेरायसिस, जे लिव्हर सिरोसिसचं कॉम्प्लिकेशन आहे. त्यांचं हिमोग्लोबिन कमी होतं, प्लेटलेट 53,000 होत्या आणि दोन्ही पायाला सूज होती. मी सांगितलं आपल्याला. बरोबर. आपण ज्यावेळेला उपचार चालू केले, आपल्या उपचारानंतर पहिल्या महिन्यामध्येच त्याच्यामध्ये फरक पडत गेला. 3 महिन्याचा ज्यावेळेला आम्ही सोनोग्राफीचा रिपोर्ट काढला, त्यामध्ये पोटातलं पाणी म्हणजे असायटिस जे आहे ते पूर्णपणे निघून गेलेलं दिसून आलं. पायाची सूज गेलेली होती, पोटाची सूज गेलेली होती, चेहऱ्याची सूज गेलेली होती. त्यांच्या प्लेटलेट वाढलेल्या होत्या 3 महिन्याच्या रिपोर्टनंतर आणि पेशंट नॉर्मल लाईफ जगायला त्यांची सुरुवात झालेली होती. म्हणजे एवढे वयस्कर असून सुद्धा ते त्यांची घरची रोजची कामं ते करत होते. त्यांची दिनचर्या ते आरामात पार पाडायला त्यांनी 3 महिन्यामध्ये सुरुवात केली होती किंवा 3 महिन्याच्या आधी सुद्धा सुरुवात केली असं म्हणायला हरकत नाही. कारण प्रचलित उपचार पद्धतीने जर आपण पुढे गेलो आणि जर 60च्या पुढे असलेल्या पेशंट्सवर जर उपचार करायचे म्हटले किंवा ऑपरेशन करायचं म्हटलं तर थोडा रिस्क फॅक्टर सुद्धा वाढलेला पाहायला मिळतो. पण मॉडर्न होमिओपॅथीमध्ये मात्र हे काही आपल्याला पाहायला मिळत नाही. तर हा जरा फरक आम्हाला सांगा. मी एक गोष्ट सांगितली की हे जे गृहस्थ आहेत ते 81 इयर्स ओल्ड आहेत. मी अजून एक गोष्ट सांगतो. माझ्याकडे एक नाव्या नावाची एक मुलगी आहे. 1.5 महिन्याची असताना तिला बर्ड चियारी सिंड्रोम नावाचा लिव्हरशी संबंधित आजार आहे, तो झालेला. तिचं लिव्हर खराब झालेलं दिसून आलं जन्म झाल्यानंतरच्या 1.5 महिने वय असताना. त्या मुलीला सुद्धा आम्ही ट्रीटमेंट चालू केली आणि ती पण मला वाटते पुढे आपल्या सिरियलमध्ये निश्चितपणाने येईल. आणि ती मुलगी आज
पहिल्या महिन्यापासून इम्प्रूव्हमेंट झाली आणि आज ती चांगलं नॉर्मल लाईफ जगते विदाऊट हॉस्पिटलायझेशन. बर्ड चियारी सिंड्रोममध्ये प्रचंड रक्ताच्या उलट्या होतात त्या मुलांना आणि मूल दगावतं त्या आजारामुळे. पण आपल्या औषधांमुळं पहिल्या महिन्यापासून इम्प्रूव्हमेंट झाली, पोटातलं पाणी गेलं, रक्ताच्या उलट्या पूर्ण बंद झाल्या आणि त्याच्यामध्ये जी इम्प्रूव्हमेंट आहे ह्या गोष्टीवरून काय सिद्ध होतं आहे आपल्याला की पेशंटचं वय कितीही कमी असो किंवा कितीही जास्त असो, मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचारानं दोन्ही प्रकारच्या रुग्णांना आणि मधल्या सगळ्या वयाच्या रुग्णांना फायदा हा निश्चितपणाने ठरलेला आहे. लिव्हर सिरोसिसमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तेलाचं प्रमाण जेवणामध्ये कमी पाहिजे, मिठाचं प्रमाण कमी पाहिजे, साधारणपणे 3 ते 4 ग्रॅम मीठ घ्यायला पाहिजे. सैंधव मीठ नावाचं जे मीठ आहे ते मीठ घ्यायला पाहिजे, ते खनिज मीठ म्हटलं जातं. जर सूज असेल तर पाणी कमी प्यायला पाहिजे, हातापायला सूज असेल तर, आणि नॉनव्हेज जेवणापासून लांब राहायला पाहिजे. म्हणजे मटण आणि चिकन, मसालेदार पदार्थ, तळलेले पदार्थ ह्याच्यापासून रुग्णांना जर लांब राहिलं आणि आपली औषधं चालू केली तर जनरली पहिल्या महिन्यामध्ये बऱ्याच रुग्णांना पहिल्या 15 दिवसामध्ये इम्प्रूव्हमेंट दिसायला. पण जर असाच कोणाला आजार असेल लिव्हर सिरोसिस सारखा, तर अशा रुग्णांनी अजून काय पथ्य पाळणं जास्त गरजेचं पथ्य पाळायला पाहिजे. म्हणजे त्यांनी प्रोटीनचा इंटेक जास्त ठेवायला पाहिजे. जर रुग्णांना पोटात पाणी होत असेल तर त्यामध्ये प्रोटीन त्यांचा नाश होत असते आणि त्यांना प्रोटीनची खूप गरज असते. बरोबर. किंवा जर पाणी काढत असतील तर त्यासाठी त्यांनी प्रोटीन इंटेक जो आहे तो मुख्यतः अंडी, मासे आणि प्रोटीन पावडर किंवा डाळी, सोयाबीन हे जे प्रोटीन कंटेंट असणारे पदार्थ आहेत ह्या पदार्थांचं सेवन हे जास्त प्रमाणामध्ये करायला पाहिजे. जागतिक पातळीवर सुद्धा आज मॉडर्न होमिओपॅथीचं नाव आपल्याला एवढं मोठं झाल्याचं पाहायला मिळतंय. बाहेरच्या देशामध्ये पण ज्यावेळेला हे आमच्या वेबसाईटद्वारे इतर गोष्टी लोकांना कळतंय किंवा आपल्या या कार्यक्रमाद्वारे, तेव्हा इंग्लंड अमेरिकेतून सुद्धा पेशंट आमच्याकडे यायला लागलेत आणि हे मी मोठ्या अभिमानानं सांगू शकतो. सर, मला वाटतं की पुढे जाऊन सुद्धा जर असेच काही पेशंट्स असतील ज्यांना अशा पद्धतीचे आजारनी ते जर त्रस्त असतील, फक्त देशातलेच नाहीत विदेशातले सुद्धा असतील, तर त्यांना आपल्या मॉडर्न होमिओपॅथीच्या माध्यमातून निश्चितपणे फायदा व्हावा हीच आमची खरं तर तुम्हाला रिक्वेस्ट राहील आणि कळकळीची विनंती राहील. आणि पेशंटनं सुद्धा तसं आवाहन करते मी निश्चितपणे या कार्यक्रमाच्या माध्यमातून की अशाच जर आजारांना तुम्ही कंटाळलेले असाल, अशा आजारांनी तुम्ही ग्रस्त झालेले असाल तर एकच उपचार पद्धती आहे, यशस्वी उपचार पद्धती म्हणजे मॉडर्न होमिओपॅथी. सर, तुम्ही आम्हाला एवढी छान माहिती दिली त्याबद्दल खरंच खूप खूप आभार. धन्यवाद. मॉडर्न होमिओपॅथीच्या आरोग्याचं मॉडर्न युग या कार्यक्रमात आता मात्र इथेच थांबूया. नमस्कार. जनरल चेकअप जेव्हा माझं केलं होतं तेव्हा माझंही थायरॉईड वाढलं असल्याचं लक्षात आलं. त्यावेळेला मनोजच्या सांगण्यावरून आम्ही थायरॉईडचं पण औषध चालू केलेलं. मला वाटतं जवळपास फेब्रुवारीमध्ये मी औषधाला सुरुवात केली, फेब्रुवारी 2017मध्ये, आणि 2 महिन्यामध्ये माझी TSH लेवल कमी झालेली मला दिसून आली. आणि त्यानंतर माझे इतरही जे काही त्रास होते म्हणजे स्पॉन्डिलोसिस किंवा ते सगळेच त्यांनी त्याच्यामधनं ते औषध देत असल्यामुळे ते पण कव्हर झालेलं दिसलं. वर्षभरच मी औषध घेतलं परंतु त्याच्यामध्ये ती मेंटेन झालेली दिसली. आमचा पत्ता मॉडर्न होमिओपॅथी, गीता मंदिराजवळ, रेनॉल्ड शोरूम शेजारी, कावला नाका, कोल्हापूर. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी खालील केंद्रांवर संपर्क साधा. कोल्हापूर, दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, नागपूर, सोलापूर, गोवा, मडगाव, म्हापसा. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या 7038833881 किंवा 7038833882. संपर्क क्रमांक 9730339009 किंवा 9372728009. आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800-121-8009. वेबसाईट www.modernhomeopathy.co.in. आमचा ईमेल ID आहे info@modernhomeopathy.co.in. modernhomeopathy 8009@gmail.com.